नमस्कार. आज आपण कोबीची अगदी चमचमीत भाजी कशी करायची हे बघणार आहोत. अगदी बघूनच तोंडाला पाणी सुटेल अशी ही रेसिपी आहे. यामध्ये आपण साहित्य वापरणार आहोत: लसूण, टोमॅटो, कोबी, कांदा, बटाटा आणि कढीपत्ता. चला तर सुरुवात करूया. 2 चमचे तेल, यामध्ये मोहरी, जिरे, लसूण, कढीपत्ता आणि त्यानंतर कांदा ॲड करून घेणार आहोत. कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये आपण हळद, मीठ, लाल तिखट आणि गरम मसाला ॲड केलेला आहे. हे व्यवस्थित मिक्स करून यामध्ये आपण टोमॅटो ॲड करणार आहोत. येथे मी टोमॅटो उभा कापून घेतलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये मी उभा कापलेला बटाटा ॲड करणार आहे. आता यामध्ये मी उभा कापलेला कोबी ॲड करणार आहे. कोबी ॲड करून झाल्यानंतर तो आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून झाला की झाकण ठेवून आपल्याला वाफ देऊन घ्यायची आहे. येथे वाफ देऊन झालेली आहे. आता भाजी रेडी झालेली आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.